नमस्कार मित्रांनो, तुम्ही मला सांगा या 1 रुपयामध्ये काय काय येणार? फक्त एक चॉकलेट जी की मी खाल्लेली आहे। पण मित्रांनो, जिओ असं म्हणते नाही, हे पूर्ण चुकीचं आहे। आता 1 रुपयामध्ये या चॉकलेट सोबत आमचा एक प्लॅन सुद्धा येणार आहे। त्यामुळे जिओने एक लॉन्च केला 1 रुपयाचा प्लॅन, ज्याची संपूर्ण डिटेल्स तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगतो, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा। मागच्या व्हिडिओमध्ये एसके क्रिएटर यांनी अगदी बरोबर उत्तर दिलं होतं, त्यामुळे एसके क्रिएटर तुमचं खूप खूप अभिनंदन। जर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमचं नाव घ्यायचं असेल किंवा माझ्याकडून इंस्टाग्रामला मेन्शन करायचं असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा। कुठल्या वेळेला कुठला लोगो दिसते हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका। आणि जर तुमचं उत्तर बरोबर निघालं सो तुम्हाला माहीतच आहे मी काय करतो। सो मित्रांनो, या 1 रुपयामध्ये तुम्हाला भेटते एक चॉकलेट। पण आता जिओचा नवीन प्लॅनच्या हिशोबाने या तुम्हाला 1 रुपयामध्ये भेटणार आहे 100 MB डाटा, आणि ते पण 30 दिवसासाठी। पण इथे आला एक ट्विस्ट। जिओने आपल्यासोबत केला इथे एक सर्वात मोठा स्कॅम। तो मी आता तुम्हाला इथे एक्सप्लेन करतो। पहिल्याची प्राइस होती 1 रुपयामध्ये तुम्हाला 30 दिवसासाठी 100 MB भेटत होतं, पण स्कॅमच्या नंतर म्हणजे 14 ते 15 तासांनंतर तो चेंज केला गेला। 1 रुपयामध्ये 1 रुपयाची व्हॅल्यू चेंज नाही केली, 1 रुपयाच ठेवली, पण तुम्हाला तो एका दिवसासाठी भेटेल फक्त आणि फक्त 10 MB। हे का केलं असं? 10 MB मध्ये काय होणार मला तुम्ही सांगा। एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी। 119 पे इतनी अच्छी पार्टनरशिप चल रही थी। ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं, ये मजाक हो रहा है। 1 सेकंड यार, मजाक हो रहा है। नहीं, ओके, 10 MB तो कोणासाठी कामाचा आहे? ज्यांना डाटा ॲड ऑनचा पॅक घ्यायचा आहे। म्हणजे समजा तुमचं रोजचं 2 GB इंटरनेट संपलं, पण तुम्हाला अर्जंट 1 GBचं काम आहे, सो तुम्ही 1 GBचं रिचार्ज माराल, त्यासाठी तुम्हाला इंटरनेट लागल। त्या 1 इंटरनेट मारण्यासाठी तुम्हाला हा 10 MBचा डाटा मदत करेल, किंवा थोडीशी अर्धा पाऊण तास तुम्हाला व्हॉट्सअपवर चॅटिंग करायला हा 10 MBचा डाटा काम करेल, जास्त काम नाही करणार। आता हे रिचार्ज प्लॅन चेंज करायचं सर्वात महत्त्वाचे 2 रिझन मी तुम्हाला आता सांगतो, पण त्याच्या अगोदर सांगतो व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती नक्की सेट करा। सो मित्रांनो, आता जे मी तुम्हाला 2 रिझन सांगणार होतो त्याच्यातलं पहिलं रिझन सांगतो। त्यामध्ये जिओकडून एक चुकीने झालं असेल। त्यांना ओरिजिनली करायचं असेल 1 रुपयामध्ये 10 MB एका दिवसासाठी, बट ते बाय मिस्टेक झालं असेल 1 रुपयामध्ये 30 दिवस 100 MB। हे आपण समजू शकतो, माणसाकडून चूक होते, जनावराकडून होत नसते चूक। ठीक आहे, जिओ पण माणूस आहे, त्यांच्याकडून बाय मिस्टेक चूक झाली असेल। पण दुसरं रिझन ऐकल्याशिवाय तुम्ही इथून जाऊ नका, ते खूप महत्त्वाचं आहे। सो दुसरं आहे 1 रुपयामध्ये तुम्ही इथे 100 MB डाटा घेताय, सो तुम्ही 10 रुपयामध्ये नियरली 1 GB डाटा घेऊन राहिले, कारण 1024 MB 1 GB मध्ये असते। सो तुम्ही इथे नियरली 1000 MB तुम्हाला भेटत आहे, म्हणजे 1 GBच तुम्हाला इथे भेटून राहिलं। ओके, सो इथे 1 GB तुम्हाला 10 रुपयामध्ये भेटत आहे, पण जिओचा जो प्लॅन आहे तो आहे 15 रुपयामध्ये 1 GB, जो आपण डाटा ॲड ऑनचा प्लॅन घेत असतो। सो जिओला इथे 5 रुपयाचं नुकसान होतं। तुम्ही म्हणसाल काय 5 रुपये? आम्ही तर असेच चिप्स कुरकुऱ्याच्या पॅकेटमध्ये 5 रुपये वाया घालवतो। हां, ती गोष्ट वेगळी आहे, त्यामध्ये चिप्स कुरकुरेपेक्षा हवा जास्त असते, पण 5 रुपये आपण त्याच्यात वाया घालवतो। पण जिओ म्हणते नाही, आम्हाला 5 रुपयेसुद्धा महत्त्वाचे आहे। त्या 5 रुपयामध्ये तुम्हाला असं वाटत असेल तुम्ही एकटे आहात, पण भरपूर हजारो लाखो लोक जी आहे हा प्लॅन घेणार, आणि जिओला असंच 5-5 नुकसान होत तो करोडोच्या नुकसानमध्ये कन्वर्ट होऊ शकते। त्याच्यामुळे हे एक दुसरं रिझन सुद्धा असू शकते की जिओने हा प्लॅन जो आहे तो स्विच केला। बाकी यावरती तुमचं काय मत आहे मला कमेंटमध्ये सांगा। व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा। भेटूया का पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र।